गोयचे पुलीस धरून सगळ्यो सेक्युरिटी एजन्सी सध्या ब्रिक्सा फाटल्यान मात चेकपोस्टाक वाली ना। एकल्या हेड कॉन्स्टेबलाक नांवां उबो करून चेकपोस्ट भायर सोडला। मोलेच्या चेकपोस्टार एकलोच हेड कॉन्स्टेबल, कसलेंच कोणाचेच चेकिंग ना। गोयच्यो गाडयो आसूं ना जाल्यार भायल्यो, एकलोच हवालदार कितें कितें करतलो काय म्हणून ताजो प्रस्न। चेकिंग बीन काय ना? चेकिंग सध्या एकटो म्हणतो हां हांव एकटो चेकिंग बीन काय ना गा भायल्यान गाडी येता ते एकटो न्हू पळयता म्हाका हां कशें पडटा तुमी आतां समज भायल्यान गाडी येता ती चेक करना तुमी? कर्नाटकाच्यान गाडी येता पळय तुमकां गोंयांत त्यो चेक करना तुमी? एकटोच हांव सकाळच्यान 24 वरां। कोण ना हांगा कोण ना? ना तूं एकटो आसलेलो तो चेक आनी काय करना तुमी कोण? पळयता अशें डावटफूल आसले मेसेज पयल्या करता। पण तूं भितर आसता भायर आसना कोण? हांवूच आसता पूण एकटोच पळयता सगळें? फोन येयल्लो न्हू भितर गेलो पूण एकटोच चेकिंग आनी कोण पुलीस तुका स्टाफ ना कोण? आतां ब्रिक्सा बी चलता ती सेक्युरिटी तुमची टायट ना हांगा? आमगे मनीसच ना न्हू आनी कोण ना? ना। केंद्राचे गोयचे इनलँड वॉटर डेव्हलपमेंट प्रोजेक्टा आड नॅशनल फिश वर्कर्स फोरम मदीं पडला। न्हंयांच्या राष्ट्रीयकरणाचो सामान्य गोंयकार व नुस्तेकारांक कांयच फायदो ना। हे धरून मोठ्यो कंपनी आनी इंडस्ट्रीच्या भरीक दर्या नुस्तेकारांचो सरकारान तो विकूंक काडचो न्हय म्हणून ब्रिक्साक आयिल्ल्या भायल्या देशांच्या मुखेल्यांनी खंय प्रधानमंत्री मोदीक सांगचें। आपल्या भारताच्या किनारपट्टीवर दोन्ही किनारपट्टी वेस्ट ईस्ट कोस्ट आणि वेस्ट कोस्ट ह्या भारत सरकारने एक त्यांचा जहाज आणि बंदर विकास त्या नावाने सागरमाला म्हणून योजना आपल्याकडे आणलेली आहे। तर सागरमाला योजनेमधून काय विकास करणार सागराचा, तर त्या ठिकाणी मोठमोठे तुमचे मेगापोर्ट बांधताना 2-2 किलोमीटर 3-3 किलोमीटरचे मेगापोर्ट एकमेकाला जोडणार आहेत। त्याच्यातून जलवाहतूक करणार आहेत। जलवाहतूक केल्यानंतर त्या किनारपट्टीवर असलेले बघायचे सांगितले आमच्या वलयांसून त्या पद्धतीने त्या किनारपट्टीवर असलेले सगळ्या नद्या असतील खाड्या असतील यांची खोदाई करून त्या ठिकाणी त्याच्या वाहतुकीकरता उपयोग करणार आहे। वाहतुकी उपयोग केल्यानंतर त्या ठिकाणचं मँग्रोव्ह संपूर्ण नष्ट होणार आहे। मँग्रोव्ह नष्ट झाले तर मत्स्य संपदा संपूर्ण नष्ट होईल का त्यांना नैसर्गिक जी काय त्या ठिकाणी एक असे प्राकृतिक ती संपूर्ण नष्ट होईल। खोदाई केल्यामुळे समुद्राच्या खाली तळामध्ये असलेले जे काही प्राकृतिक हे आहे मत्स्य संपदेच्या वाढीकरता मत्स्य संपदा टिकवण्याकरता ही सुद्धा बायोडायव्हर्सिटी ही संपूर्ण नष्ट होईल। आणि एकदा बायोडायव्हर्सिटी नष्ट झाली तर मत्स्य संपदा सुद्धा नष्ट होईल। मत्स्य संपदा नष्ट झाली पण एका बाजूला सांगता आम्ही सागराचा विकास करणार। सागराचा विकास काय ते भकास करण्याकरता हे सरकारचा म्हणून आम्हाला या सागरमालेलाच तो विरोध आहे। आणि कोणाला देणार ते जे मोठे मेगा पोर्टवाले आहेत त्याला आपण म्हणतो आज रिलायन्सवाला आहे याने सगळ्यांनी वाटून घेतल्यात। कुठल्या राज्यामध्ये रिलायन्सने काम करायचं कोणी आपल्या याने तुमचं अदानीने काम कुठे करायचं आणि त्यांचे ते पोट येऊन आमच्या किनारपट्टीवरला आमच्या सगळ्या मच्छीमारांचं रोजीरोटी त्यांचं जीवनमान संपूर्ण नष्ट होण्याचं अशी एकत्रित या सरकारची आहे। आम्ही त्याला आमच्या देशातील सर्व मच्छीमारांना मोठ्या प्रमाणात एक आणि त्याकरता भीषण आंदोलन आम्ही याच ठिकाणी आम्ही आता 21 नोव्हेंबर जागतिक मच्छीमार दिन साजरा करतो। ते साजरा करता आम्ही आनंदाने साजरा करण्याकरता हे करत असताना सरकारला याला विरोध करू आणि सरकारला ही फार मोठी किंमत मोजावी लागेल। माझो पयलो अपील आयज ब्रिक्स 5 कंट्री आमचे गोंयान येलेले आसा। हांव मागता हे 4 कंट्रीचे प्रायम मिनिस्टर आमचो इंडियेचो प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीक सांगचे की आमचे आनी सांगचे तेका कळोवचे की हो दर्यो आमचो फिशरमॅनाचो आनी हो दर्यो हो विकनाका आयज विकूंक शकता सरकार। हांव गव्हर्मेंटाक इतलें सांगता की ही दर्यो तूं विकनाका
आणि विकत काडले जाल्यार आमी फिशरमॅन, गोंयचे फिशरमॅन आणि नॅशनल फिशरमॅन, आख्खो इंडियेचो फिशरमॅन चळवळ करतलो आणि ही नॅशनलायझेशन ऑफ रिवर आमचो स्ट्रॉंग विरोध. आमी जाय जाल्यार आमी धरना, एजिटेशन सगळे करतले. घेऊया एक ब्रेक.